नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भूमितीमध्ये समरूपता हा टॉपिक आपण सुरू केला होता. आता या टॉपिकमध्ये आपण सुरुवातीला काय पाहिलं होतं, तर दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर आणि त्या आधारे आपण सराव संच 1.1 सोडवला होता. पण आता पुढे आपल्याला काय शिकायचं आहे, तर आपल्याला शिकायचं आहे प्रमाणाचे मूलभूत प्रमेय. आता हे प्रमेय कशासाठी, तर हे प्रमेय तुम्हाला मी दोन कारणांसाठी सांगतोय. एकतर तुम्हाला सराव संच 1.2 आला पाहिजे आणि परीक्षेच्या दृष्ट्या जर विचार केला तर हे अतिशय महत्त्वाचं असं प्रमेय आहे. पेपरमध्ये विचारलं जाऊ शकतं आणि विचारतात सुद्धा, बऱ्याच वेळा विचारलेलं आहे. तर आपण प्रमेयाला सुरुवात करूया. तर प्रमेय काय सांगतोय एकदा पाहूयात. प्रमेय: त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असणारी रेषा त्याच्या उरलेल्या बाजूंना भिन्न बिंदूत छेदत असेल. चला आता या असेलपर्यंत काय सांगितलं एकदा जरा आकृतीत समजून घेऊयात. पहा जरा आकृतीमध्ये पाहताय, तर आता आकृतीमध्ये पहा ABC हा त्रिकोण आहे आणि त्या त्रिकोणाला PQ दिसते सगळ्यांना. तर PQ ज्याला L लाईनचा L घेतलेला आहे म्हणजे रेषा, ही काय आहे तर PQ समांतर BC आहे. हे जरा आपण परत एकदा वाचून पाहूयात. त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असणारी रेषा, बघा बरं, BCला समांतर असणारी रेषा PQ हे दोन भिन्न बिंदूंमधून छेदून गेलेले आहेत. बघा P आणि Q हे दोन भिन्न बिंदू आहेत, वेगळे बिंदू आहेत. यातून छेदून गेली आणि ही जी PQ आहे ती BCला काय झाली आहे समांतर. आणि जेव्हा असं असेल तर ती रेषा त्या बाजूंना एकाच प्रमाणात विभागते. म्हणजे ती रेषा कोणती, तर ही जी PQ रेषा आहे का, ही त्या उरलेल्या दोन बाजूंना, उरलेले दोन बाजू कोणते, आता हे पहा PQला समांतर BC होता म्हणजे BC ही बाजू गेली, तर हा जो PQ आहे हा दोन बिंदू P आणि Q हे कुठे कुठे आहेत, तर AB आणि AC वर आहेत. तर ते प्रमाणात म्हणजे कसं, साध्यमध्ये जरा नीट बघा. AP छेद PB दिसतोय सगळ्यांना. AP छेद PB बरोबर AQ छेद QC हे असं आपल्याला सिद्ध करायचं आहे. ठीक आहे. आता पक्ष जरा आपण समजून घेऊयात. पक्ष काय आहे, त्रिकोण ABC मध्ये रेषा PQ हे कोणाला समांतर आहे, तर ती BCला समांतर आहे. एवढंच लिहिलं तरी चालेल, पण जर तुम्हाला अजून लिहायचं असेल तर तुम्ही हे लिहू शकता की AB बाजूला P आणि AC बाजूला Q ह्या दोन भिन्न बिंदूंमधून ही जी PQ रेषा आहे ती छेदून गेलेली आहे. तर तुम्ही लिहिणार कसं, आणि रेषा L ही बाजू APला P मध्ये व बाजू ACला Q मध्ये छेदते. ठीक आहे. आता हे झालं आपलं पक्ष आणि साध्य. काय साध्य करायचं हे तुम्हाला समजलंय, पक्ष काय आहे हे तुम्हाला समजलंय. आता तुम्हाला काय करायचंय, सिद्धता ज्यावेळेस आपण स्टार्ट करू त्यावेळेस आपल्याला काय समजून घ्यायला लागेल की आकृतीवरनं आपण खरंच हे काढू शकतो का. तर हे काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर बघा बरं शेवटचा पॉईंट, ह्या रचना दिसतोय का तुम्हाला रचना, तर ह्या रचनामध्ये रेख PC आणि रेख PQ हे आपल्याला काय करायचे, जोडून घ्यायचे. ठीक आहे. आता हे जोडलं आणि जोडल्यामुळे आपल्याला काय दिसेल हे आपण सिद्धतामध्ये पाहूयात. ठीक आहे. चला तर मग सिद्धता पाहूया. सिद्धतामध्ये त्रिकोण APQ आणि दुसरा त्रिकोण घ्यायचा PQB. बघा जरा इथं दोन त्रिकोण दिसतात, मी जरा तुम्हाला दाखवतो ते त्रिकोण. जरा त्रिकोण समजून घ्या, कोणते दोन त्रिकोण घ्यायचे ते. तर पहिला त्रिकोण बघा APQ तुम्हाला दिसतोय, हा पहा हा वाला पहिला त्रिकोण APQ आणि दुसरा घ्यायचा आहे PBQ. हा बघा हा दुसरा त्रिकोण आहे PBQ. ठीक आहे. हे दोन त्रिकोणांचे आपण पहिले गुणोत्तर काढून घेणार. नंतर आपल्याला काय करायचं आहे, तोच APQ घ्यायचा आहे आणि मग PQC वाला त्रिकोण म्हणजे हा बघा हा वाला इकडे जो जातोय ना त्रिकोण, हा वाला घ्यायचा आहे. मग हे जे दोन त्रिकोण आहेत यांचे आपण पहिले गुणोत्तर काढून घेऊ. चला तर मग आपण सिद्धता पाहूयात. सिद्धतामध्ये त्रिकोण APQ जो समांतर रेषा PQ जी आहे बघा BCला, ती जी PQच्या वरती दिसेल बघा APQ आणि आपण जे रचनेवरनं बघा BPQ आणि दुसरा एक तयार केला तर PQC, हे दोन्ही APQ सोबत घ्यायचेत गुणोत्तरासाठी. तर पहा पहिला APQ आणि BPQ. तर बघा इथे दिसतंय तुम्हाला त्रिकोण APQ व त्रिकोण PQB मध्ये ह्यात काय समान आहे, तर यांची उंची समान आहे. आणि उंची समान असेल तर यांचं प्रमाण कशामध्ये येणार, तर यांचं प्रमाण येणार त्यांच्या पायांशी गुणोत्तर असेल. ठीक आहे.
पाया बघा, आता नीट आपण समजून घेऊयात की हे गुणोत्तर कसं काढलं आहे. तर क्षेत्रफळ त्रिकोण APQ छेद क्षेत्रफळ त्रिकोण PQB यांच्यामध्ये त्यांची उंची समान असल्या कारणाने त्यांचे पाया बघा AP छेद PB असं आलेलं आहे. आणि त्याचं कारण काय द्यायचं आहे आपल्याला, तर कारण द्यायचं आहे क्षेत्रफळ हे पायांच्या प्रमाणात आहे. आता आपण पाहूयात क्षेत्रफळ त्रिकोण APQ छेद क्षेत्रफळ त्रिकोण रचनेवरनं जे आपण दुसरा त्रिकोण काढला होता तो म्हणजेच PQC यांच्यामध्ये सुद्धा आपल्याला काय समान दिसेल, तर यांची उंची समान दिसेल. आणि उंची समान असेल म्हणून आपण त्यांचं क्षेत्रफळ त्यांचं प्रमाण कसं लिहिणार पहा बरं. तर क्षेत्रफळ त्रिकोण APQ छेद क्षेत्रफळ त्रिकोण PQC बरोबर AQ छेद QC. कारण पुन्हा तेच द्यायचे. हे झालं तुमचं समीकरण क्रमांक 2. आता या दोन समीकरणांवरून आपण पाहता काय करतोय, जरा अजून समजून घ्यायचंय. हे एक वाक्य, त्यात काय लिहिलेले पहा. त्रिकोण PQB व त्रिकोण PQC. हे बघा, त्रिकोण PQB आणि त्रिकोण PQC यांचा रेख PQ हा समान पाया आहे. यांचा पाया समान आहे. पाया कोणता, तर PQ. मग पाया समान आहे आणि हे काय आहेत, तर हे PQ आणि BC एकमेकांना समान आहेत, म्हणजे समांतर आहेत. मग आपण काय करूयात, हे दोन्ही पण आता ज्यावेळेस तुम्हाला माहीत असेल, तुम्ही मागच्या स्टँडर्ड्समध्ये शिकला असाल की जर दोन समांतर रेषांमध्ये दोन त्रिकोण आले तर त्यांचे क्षेत्रफळे त्यांच्यामध्ये काय असतात, तर ते समान असतात. पण आपण कसं केले समान यांना, त्यांचा पाया समान दाखवून. मग यांचा पाया समान म्हणून हे दोन्ही पण त्रिकोण काय झाले, ते झाले समान. मग आता आपण पहा कसं लिहिलं ते. तर हा जो PQB आहे आणि दुसरा PQC आहे, हे दोन्हीही त्रिकोण काय झाले, तर ते समान झाले. आता जरा अजून बघा, समीकरण 1, 2 आणि आत्ता जे आपण दोन क्षेत्रफळे समान दाखवले ते हे तिन्ही पण काय सांगतायत, काय दर्शवतायत जरा पहा. डावी बाजू बघतोय आपण समीकरण 1 मधली. तर क्षेत्रफळ त्रिकोण APQ आणि क्षेत्रफळ त्रिकोण PQB. आता दुसऱ्यामधली पहा, क्षेत्रफळ त्रिकोण APQ आणि क्षेत्रफळ त्रिकोण PQC. या दोघांमध्ये यांचा अंश काय आहे, तर तो समान आहे. आता छेद बघा बरं, PQB आणि PQC ते तिसऱ्या समीकरणाने काय केलंय, त्यांनाही समान केलंय. म्हणून समीकरण 1, 2 आणि 3 वरून डावी बाजू काय झाली आहे, ती झाली आहे समान. म्हणून उजवी बाजू काय असणार आहे, तर ती समान असणार आहे. मग आता पहा बरं, हे दोन्ही पण डावी बाजू लिहून घेतली आणि तिथं लिहिले समीकरण 1, 2 आणि 3 वरून हे दोन्ही पण काय झाले, समान. म्हणजे डावी बाजू समान. याचाच अर्थ उजवी बाजू सुद्धा समान आहे. म्हणजेच AP छेद PB बरोबर AQ छेद QC. हे काय झालं तुमचं समान. आणि जे आपल्याला साध्य करायचं होतं ते आपण साध्य केलंय. ठीक आहे. तर आता तुम्हाला एक थोडक्यात सांगतो की आपण काय काय पाहिलं. तर आपण असं पाहिलं होतं की PQ आणि BC समांतर रेषा आहेत आणि ते आपण रचनेवरनं PBQ आणि PQC हे असे दोन त्रिकोण मिळवले होते. त्यानंतर आपण काय केलं, APQ आणि PBQ घेतला, AP छेद PB मिळवला. APQ आणि PQC घेतला, AQ छेद QC मिळवला. आणि मग यांच्यामधून आपण डावी बाजू समान दाखवली. ते का दाखवली, तर दोन समांतर रेषांमध्ये दोन त्रिकोण जे आलेले त्यांचे क्षेत्रफळे समान असतात. आणि त्यात दुसरं कारण आपण त्यांना काय दिलंय की आपल्याला PQ म्हणजेच त्याचा पाया काय दिसतोय, तर तो समान दिसतोय. म्हणून डावी बाजू समान झाली. जे आपण इथं पाहिलं 1, 2 आणि 3 वरून ती डावी बाजू समान, म्हणूनच उजवी बाजू काय झाली, तर ती समान झाली. ठीक आहे. तर असं हे प्रमाणाचे मूलभूत प्रमेय होतं, जे की अतिशय सोपं आहे आणि परीक्षेत विचारलं जाऊ शकतं, म्हणजेच महत्त्वाचं सुद्धा आहे. तर आशा आहे तुम्हाला समजलं असेल की नेमकं प्रमाणाचे मूलभूत प्रमेय काय आहे. याच्यावरून आपण सराव संच 1.2 सुरू करणार आहोत. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण सराव संच 1.2 पाहणार आहोत. ठीक आहे. जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा. तुम्हाला जर काही अडचण असतील तर कमेंट करा आणि तुम्ही तुमच्या फ्रेंड्सला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.